देव खरंच आहे का? ईश्वर आहे का? की तो फक्त आपल्या मनाची कल्पना आहे? हा प्रश्न प्रत्येक माणसाच्या मनात कधीतरी येतो आणि कदाचित तुम्हालाही हा प्रश्न कधी ना कधी पडला असेल. पण हजारो वर्षापूर्वी एक असे महान व्यक्तिमत्व होते ज्यांना हा प्रश्न वारंवार विचारला जायचा आणि प्रत्येक वेळी ते असं उत्तर द्यायचे की लोक पूर्णपणे थक्क व्हायचे. ते म्हणजे गौतम बुद्ध. भगवान बुद्ध जिथे जिथे जायचे तिथे लोक आपल्या समस्या, शंका आणि प्रश्न घेऊन यायचे. पण त्यातला सर्वात मोठा आणि कायमचा विचारला जाणारा प्रश्न होता, ईश्वर आहे का? एक दिवस बुद्ध आपल्या प्रिय शिष्य आनंदासोबत एका गावातून चालत होते. वातावरण शांत होतं. लोक आपापल्या कामात व्यस्त होते. तेवढ्यात एक माणूस घाईघाईने बुद्धांच्या जवळ आला. त्याच्या चेहऱ्यावर उत्सुकता होती आणि त्याने थेट प्रश्न विचारला, बुद्ध, मला सांगा, ईश्वर आहे का? बुद्धांनी शांतपणे त्याच्याकडे पाहिलं आणि विचारलं, तुला काय वाटतं? तो माणूस म्हणाला, मला पूर्ण विश्वास आहे, ईश्वर आहे. बुद्ध हलकंच हसले आणि म्हणाले, तू चुकीचा आहेस. या जगात ईश्वर नावाची कोणतीही गोष्ट नाही. हे ऐकून तो माणूस थोडा गोंधळला, पण काही न बोलता निघून गेला. थोड्या वेळानंतर अजून एक माणूस बुद्धांकडे आला, पण हा माणूस पूर्णपणे वेगळा होता. त्याच्या चेहऱ्यावर संशय आणि नकार दिसत होता. त्याने म्हटलं, बुद्ध, मला वाटतं ईश्वर वगैरे काही नसतं. हे सगळं फक्त लोकांनी बनवलेलं आहे. त्यावेळी बुद्ध हसले आणि म्हणाले, तूही चुकीचा आहेस. या जगात फक्त ईश्वर आहे, दुसरं काहीच नाही. आता मात्र परिस्थिती खूपच विचित्र झाली होती. एकच प्रश्न, पण दोन पूर्णपणे विरुद्ध उत्तरं. हे सगळं पाहून बुद्धांचे शिष्यही आश्चर्यचकित झाले. दिवस पुढे सरकत गेले आणि संध्याकाळ झाली. सूर्य मावळला होता. वातावरण शांत होतं. तेवढ्यात एक तिसरा माणूस बुद्धांच्या जवळ आला. हा माणूस खूपच बेचैन होता. त्याच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. तो थरथरत्या आवाजात म्हणाला, बुद्ध, मी खूप दिवसांपासून शोध घेत आहे. मला मार्गदर्शन करा. मला सांगा, ईश्वर आहे का? नाही. यावेळी मात्र बुद्ध काहीच बोलले नाही. त्यांनी डोळे बंद केले आणि पूर्णपणे मौन धारण केलं. ना हो म्हटलं, ना नाही म्हटलं, फक्त शांतता राहिली. आता मात्र शिष्य आनंद पूर्णपणे गोंधळून गेला. त्याला राहवलं गेलं नाही. त्याने बुद्धांना विचारलं, भगवान, एकच प्रश्न, पण तीन वेगळी वेगळी उत्तरं असं का? बुद्ध हसले आणि शांत आवाजात म्हणाले, आनंदा, पहिला माणूस आधीच मानून बसला होता की ईश्वर आहे. जर मी त्याला हो म्हटलं असतं तो कधीच शोध घेतला नसता. म्हणून मी त्याची धारणा तोडली. दुसरा माणूस आधीच मानून बसला होता की ईश्वर नाही. जर मी त्याला नाही म्हटलं असतं तर तोही कधीच त्याने शोध घेतला नसता. म्हणून मी त्याची धारणा तोडली. पण तिसरा माणूस, तो खरोखर शोध घेत होता. त्याला उत्तराची नाही तर अनुभवाची गरज होती. म्हणून मी मौन राहिलो. ही गोष्ट ऐकून आनंद थोडा शांत झाला, पण त्याच्या मनात अजूनही प्रश्न होते. तेवढ्यात दुसऱ्या एका शिष्याने बुद्धांना थेट विचारलं, भगवान, तुम्ही ईश्वरावर विश्वास ठेवता का? बुद्धांनी त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, आधी माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. तू सूर्याला मानतोस का? शिष्य थोडा हसला आणि म्हणाला, सूर्याला मानायची काय गरज? तो तर आपल्याला दिसतो. तो आपल्याला प्रकाश देतो. आपल्या जीवनाचा आधार आहे. बुद्ध म्हणाले, अगदी बरोबर. ज्या गोष्टी स्पष्टपणे दिसतात त्यांना मानण्याची गरज नसते. आणि म्हणूनच जर ईश्वर सूर्याप्रमाणे दिसला असता तर त्याला मानायचा प्रश्नच उरला नसता. बुद्ध पुढे म्हणाले, खरा प्रश्न हा नाही की ईश्वर आहे की नाही. खरा प्रश्न हा आहे की तू त्याला किती अनुभवतोस. का? कारण ईश्वर हा डोळ्यांनी पाहायचा विषय नाही, तो अनुभवायचा विषय आहे. शिष्य आता विचारात पडला होता. त्याला काहीच समजत नव्हतं. तेव्हा बुद्धांनी एक उदाहरण दिलं. ते म्हणाले, समज तुझी एखादी मौल्यवान वस्तू तुझ्या घरात हरवली आणि तू ती बाहेर शोधायला लागलास तर ती तुला सापडेल का? शिष्य म्हणाला, नाही,
ती जिथे हरवली आहे तिथेच शोधावी लागेल. बुद्ध हसले आणि म्हणाले, अगदी तसंच. जी गोष्ट तुझ्या आत हरवली आहे ती तू बाहेर कशी शोधणार? तू वर्षानुवर्षे मंदिर, तीर्थ, जगभर भटकतोस, पण कधी स्वतःच्या आत डोकावून पाहिलंस का? जर खरंच सत्य शोधायचं असेल तर बाहेर नाही, स्वतःच्या आत शोध. बुद्धांच्या या शब्दांनी त्या शिष्यांच्या डोळ्यात पाणी आलं, कारण त्याला आयुष्यात पहिल्यांदाच समजलं होतं की तो आतापर्यंत चुकीच्या दिशेने शोध घेत होता. मग मित्रांनो, या संपूर्ण कथेतून आपल्याला एक खूप मोठी गोष्ट मिळते. ईश्वर आहे की नाही हा प्रश्न चुकीचा आहे, कारण ईश्वर हा मानण्याचा विषय नाही तर जगण्याचा आहे, अनुभवायचा आहे. आणि जोपर्यंत तुम्ही स्वतः शोध घेत नाही तोपर्यंत तुम्हाला उत्तर कधीच मिळणार नाही. म्हणून दुसऱ्यांनी सांगितलेल्या गोष्टीवर ऐकण्याऐवजी स्वतः अनुभव घ्या, स्वतः शोध घ्या, कारण खरं सत्य तुमच्या आतच दडलेलं आहे. मित्रांनो, ईश्वर आहे की नाही हा प्रश्न विचारण्यापेक्षा आपण कधी त्याला अनुभवलेला आहे का हा प्रश्न स्वतःला विचारा. कारण गौतम बुद्ध यांनी सांगितल्याप्रमाणे ईश्वर हा मानण्याचा विषय नाही, तो जगण्याचा आणि अनुभवण्याचा विषय आहे. आणि जोपर्यंत आपण दुसऱ्यांच्या शब्दावर विश्वास ठेवत राहतो तोपर्यंत आपण सत्यापासून दूरच राहणार. पण ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या आत डोकावायला सुरुवात कराल त्या दिवशी तुम्हाला कदाचित ते उत्तर सापडेल ज्याचा तुम्ही इतक्या वर्षापासून शोध घेत आहात.